नमस्कार. विविध व्यंजनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत विविध भाज्यांपासून बनणारा साऊथ इंडियन स्पेशल सांबार. सांबार हा इडली, डोसा, मेंदूवडा, उत्तप्पा यासोबत खाल्ला जातो. तसेच हा सांबार पोह्यांबरोबर पण खूप मस्त लागतो. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सांबार बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 मुंगण्याच्या शेंगा, 1 कांदा, 1 वांग, 1 बटाटा, थोडासा भोपळा. हा भोपळा मी हिरव्या पाटीचा घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या, 1 टमाटर आणि 1 वाटी तुरीची डाळ. ही डाळ आपल्याला कुकरमध्ये 3 शिट्ट्यामध्ये होऊ द्यायची आहे. सांबार बनवण्यासाठी लागणारे मसाले: 1 चम्मच लाल तिखट, 3 चम्मच सांबार मसाला, 2 चम्मच लाल मिर्च पावडर, 1 छोटी वाटी चिंचेचं पाणी आणि चवीनुसार मीठ. आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आता आपली डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आपण आता कुकर गॅसवरती ठेवूया. आता आपल्याला 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. आता आपण सर्व भाज्या चिरून घेऊया. ह्या भाज्या आपल्याला बारीक चिरायच्या आहेत. आपल्या भाज्या आता चिरून झाल्या आहे. चला तर मग आता भाज्या स्वच्छ धुवून घेऊया. आणि आपल्या कुकरमध्ये डाळ पण शिजली आहे. तुम्ही बघू शकता डाळ आपली मस्त शिजली आहे. चला थोडी हटवून घेऊया. डाळ आपली हटून झाली आहे. आता त्यामध्ये भाज्या टाकूया. जेव्हा आपण सांबारमध्ये सर्व साहित्य व्यवस्थित टाकतो तेव्हा आपला सांबार पण खूप मस्त बनतो. आता यामध्ये 3 ग्लास पाणी टाकायचे. आता गॅस सुरू करायचा आहे आणि 1 शिट्टी होऊ द्यायची आहे. म्हणजे आपल्या भाज्या व्यवस्थित शिजणार. आपल्या भाज्या डाळीमध्ये व्यवस्थित आता शिजल्या आहे. त्यामध्ये आपण आता मसाले टाकूया. हळद, लाल तिखट, सांबार मसाला, लाल मिर्च पावडर, चिंचेचं पाणी आणि चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला. कुठलीही रेसिपी बनवताना आपले मन हे नेहमी प्रसन्न असले पाहिजे. आपले मन प्रसन्न असले की आपली रेसिपी पण उत्तम प्रकारे बनते. मन प्रसन्न ते उत्तम अन्न. आपले मन प्रसन्न असले पाहिजे. हाच आपला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. आता याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी आपण 2 चम्मच तेल घेणार आहोत. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये हिंग टाकूया. आठ ते 10 मेथीचे दाणे, अर्धा चम्मच मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता चांगलं मिक्स करायचं याला. आणि त्यामध्ये 2 लाल मिरच्या टाकूया. आपला तडका तयार झाला आहे. आता हा तडका सांबारमध्ये टाकूया. याला आता चांगले मिक्स करूया. तुम्ही बघू शकता आपल्या सांबारला किती मस्त कलर आलाय हा. आता हे व्यवस्थित मिक्स करून 2 मिनिटे गरम करूया. तुम्ही बघू शकता किती स्वादिष्ट असा आपला हा सांबार तयार झाला आहे. सांबारला रंग पण खूप मस्त आलाय
आणि सांबारचा सुगंध पण खूप मस्त येतोय. चला तर मग आपण याला सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला सांबार झालाय. आता यावरती आपण कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.